लोक येयला तांकां सगळे हांव कॉंग्रेच्युलेट करता, तेंचे अभिनंदन करता आनी त्या वांगडे म्हाका सगळ्या लोकांक बरें आरोग्य आयुश्य दिवं आनी अशेंच आमच्या शिरोडेच्या सरां आमगेल्या सदां बरी जी आमच्या शिरोड्या जे कितें प्रोग्राम जाता तितून तुमी सगळे लोक सहभागी जावन आनी आमी सदांच तुमचे बरें आवडयता. समितीचे सगळे मेंबरांनी आनी तशेंच गोवा टुरिझम डिपार्टमेंट आनी गोवा टुरिझम कॉर्पोरेशन यांच्या जोड शिरोड्या शिगम्याचो महोत्सव किंवा उत्सव हांगा साजरो जाता आनी आतां हांगा उद्घाटन सुवाळो जाल्लो आसा. बरेचशे मेळ आनी चित्ररथ तशेंच लोकनृत्याचे पथक हांगा उपस्थित जाल्ले आसात आनी आशा करता की सगळे आयज ह्या उत्सवाच्या निमित्यान सहभागी जावन बरे आनंदीत उत्साहीत जावन हो वेळ सदांच ते याद दवरतले अशी आशा बाळगता आनी सगळ्यांक ह्या उत्सवाच्या निमित्यान शिरोड्या आयज आमच्या शिरोड्या आयज राज्य पावण्यार शिगमोत्सव साजरो जाता. वेगवेगळे शहरांतले रोमटामेळ तशेंच फ्लुट्स तशेंच फोक डान्स हे पार्टिसिपेट जातले. तर सगळ्यांक हांव बेस्ट ऑफ लक म्हणटा. लोकनाच पहिलं पार्टिसिपंट ओम नमः शिवाय कला मंडळ म्हणते आहे. अरे माझ्या पुतानो, तू असताना आपला शत्रू माझ्या शतानावर पाय देऊन ठाय ठाय नसतो आणि तुम्ही हे सहन करता नाही. आज आम्हाला हे दाखवून देण्याची वेळ आली आहे. यांची सहन करण्याची मर्यादा आता संपली. आता मी त्याच बुजणार आणि बळी तोडणार. संपलो जिंकलो तर आपल्या कीर्तीचे पावले कणाने ऐकली. पटून गेलो तर पाऊल म्हणून स्वर्गात जाऊन जे होईल ते होईल. स्वराज्य राखू आजची रात्र. गड्यांनो, आजची रात्र आपल्या तलवारीची अशी शर्त करा की या रात्रीपासून ते कल्पांतपर्यंत आपले मराठी मातीत मिसळलेले श्वास आपल्या शत्रूला हे धडकावून सांगित राहायला पाहिजे. एक वेळ तू हिरावून घेऊ शकतोस आमचा प्राण, पण कधीच हिसकावून घेऊ शकत नाहीस आमचं स्वराज्य. हर हर महादेव. शांती चित्राले भावाले बहिणी गेले मिवण्यागे देरा गेले काकी गेले केडू पाजे रेवाट्या माझी घर आई बाबा पहिली हे हो धंदो करताली आणि आमकां पोसताली. आयज हो धंदा कमी जाला. आता गव्हर्मेंटान त्यो गॅस्यो आणि त्यो लायटीची चोरी काडल्या आणि आमचो जो सामको धंदो पिड्यार जाला, कमी जाला. फकत फन्न आनी पदे ते हजरी घेता. आयज हांव ह्या वाठाराक येयला एकू बार उरला पळया कोण घेत जाल्यार. आयज हांव मागता जाय ती गॅस्यो जावं लायटीची चोरी चालू करून आदोन करता आनी मोबायलाचेर फोनाचेर उलयता. अशें करनाका आनी तुमकां देव वाडयनाका. देव बरें करूं. मामाचं सांग बरं, बाळू मामाचं सांग बरं, बाळू मामाचं सांग बरं.
राम राम राम। अरे तपस्वी, जिन योद्धाओं को तूने मारा है मैं वैसा नहीं हूँ, मैं तो रावण हूँ, लंकापति दशानंद रावण। तीनों लोग जिसका यशगान करते हैं। अरे बोल, तुम क्या मुझे मारोगे? मुझे तो ब्रह्मदेव का वरदान है, अमर हूँ मैं, अमर। वहाँ इधर आया, मेरे को कोकणी बोलने का आता है, मैं कोकणी बोलता है। इधर ये सब इधर है, कचरा सब साफ किया मैंने, सब साफ किया। घर उधर है, इसलिए मैं हमारा गोवा क्या होता है वो स्वच्छ अभियान ये किया मैंने। धन्यवाद। No formal inbox. Hey, kulle, fresh kulle. हाँ वो सगळ्या कुल्ले जातलो। Kulle boy, fresh yo. Yo bata yo, boy. No formal in. Fresh ya. Yo. Yo bata yo. Kulle. Yo, kulle, yo. Bata yo, duske. Fresh. बोलने का त्याची साईड एकूच आपल्या सगळ्यांच्या सगळ्या मायाची धर आहे। तुझी नाते गोडी माया ही सारी व्यर्थ आहे। तू मायेला घरगुतून कर्तव्याला विसरलं बाधा, तू आत्म्याचा आहे रे, शरीर नाही। शरीर हे त्यात आहे, ते नष्ट होणार, पण आत्मा हे अमर आहे, त्याला कोणीही मारू शकणार नाही। कुणबी व फोक डान्स तुम्ही पळतात। L4 तुरटी सकून आयल्लो व पंगड जी आमची परंपरा आसा ती सांबाळून धरपी हे कलाकार मला कळदासून शिगमोत्सव समिती तुमकां येवकार दिता। गोयची कला आपल्या आंगण गोय म्हणतात कलाकारांचे खाण असे कुणबी नृत्य तुमच्या मुखार सादर जाता। ओम नमः शिवाय म्हणबी ता थैया तथा थैया वीरभद्र जटाधारी महाबलशाली वीरभद्र।
खेळ बाय कुर्टी फोड्या गोय. L5 लोकनाच स्पर्धेचे हे तिसरे स्पर्धक L5. परत बघता सगळे शिरोडकरांक माझ्या भावाक आणि भयणाक ताळ्याचे गडगडान मोठ्यान तळू जावनी स्वागत करत कुर्टी साकून आयिल्ले केळवाय या पंगडाचे L5. हर हर महादेव घोडेबंडी. तुम्ही तुमचे प्रेझेंटेशन या मॅचेच्या मुखार सुरू करचे.
शेतारी